Plagiarism, what it means and how to avoid it. Let us try to know about a phenomenon which is very often discussed in the world of research, particularly academic research. This phenomenon is called plagiarism, and it is a bad practice that has plagued the field of research and most of all the field of academic research. Let us try to understand what plagiarism is, why is it so prevalent in today's world, particularly in our country, and how to avoid it and why we need to avoid it. As research students, you are expected to produce some original academic research and contribute something original, some original thought to your field, to the body of knowledge, existing body of knowledge in your field. एक संशोधक म्हणून, संशोधक विद्यार्थी म्हणून आपण आपल्या ज्ञानाच्या क्षेत्रात काहीतरी मौलिक, मूलगामी अशी नवीन भर घालणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी कुठला तरी विषय घेऊन आपण संशोधन करत असतो. ते संशोधन प्रस्तुत करत असतो. संशोधन प्रस्तुत करत असताना आपल्या पूर्वी ज्यांनी त्या विषयावर किंवा त्याशी संबंधित इतर विषयांवर आधी संशोधन केलेलं आहे त्याचा परामर्श सुद्धा आपल्याला घ्यावा लागतो, which is called literature review. But very often we see that people, in their attempt to take a shortcut, very often copy others' research and try to pass it off as their own. This is, I should call it, this is a sin. एक अत्यंत वाईट ही एक प्रथा आहे, हा एक गुन्हा आहे शैक्षणिक क्षेत्रात, संशोधनाच्या क्षेत्रात. इतरांनी केलेले रिसर्च आपलं म्हणून खपवणे याला म्हणतात प्लेजियरिझम. In my lecture today, I will tell you about the meaning of plagiarism, its types, the difference between plagiarism and copyright infringement, how to check for and avoid plagiarism, penalties against plagiarism, means plagiarism जर तुम्ही केलं तर त्यासाठी काय शिक्षा आहेत, why is plagiarism rampant in India, why is plagiarism so widely prevalent in India, आपल्या देशामध्ये plagiarism का बरं इतकं मोठ्या प्रमाणावर आढळून येत आहे. So let us try to discuss all these topics one by one. First, I will show you a quote from an American dramatist. एका अमेरिकन विनोदी लेखकाने, नाटककाराने प्लेजियरिझम बद्दल आणि रिसर्च बद्दल काय म्हटलंय ते पहा. एक विनोद म्हणून ही कोट मी इथे देतो आहे, पण ती सत्याच्या बरीच जवळ जाणारी आहे. Copying from one is plagiarism and copying from two is research. एकाचं चोरणं म्हणजे प्लेजियरिझम आणि अनेकांचं चोरून काहीतरी नवीन सादर करणं म्हणजे रिसर्च, असं माझं मत नाहीये. विल्सन माइझनर, अमेरिकन ड्रामॅटिस्ट आणि उद्योजक, याचं हे ओपिनियन आहे. सो त्याने एक प्रकारे व्यंग केलेला आहे प्लेजियरिझमवर. द मिनिंग ऑफ प्लेजियरिझम, सगळ्यात आधी त्याचा अर्थ पाहण्याऐवजी त्याचं आपण उच्चार कसा करायचा ते बघून घेऊ, कारण हा 99% लोकांचा मला चुकीचा दिसून येतो उच्चार. उच्चार याचा करेक्ट उच्चार आहे प्लेजियरिझम. प्लॅगियारिझम किंवा प्लॅगियारिझम असं नाही, प्लेजियरिझम.
हा ही उच्चार लिहिण्याची डिक्शनरी मधली एक स्क्रिप्ट आहे ज्याच्यामध्ये हा उच्चार मी लिहिला आहे आणि पुढे देवनागरीमध्ये लिहिला. इट इज प्रोनाउन्स्ड एज प्लेजियरिझम. The word plagiarism comes from the Latin word plagiare, which means to kidnap or abduct. हरण करणे, अपहरण करणे या अर्थाच्या लॅटिन शब्दापासून, प्लेजियरे या लॅटिन शब्दापासून हा प्लेजियरिझम हा शब्द बनलाय आणि इंग्लिशमध्ये आज याचा जो अर्थ आहे तो असा आहे, द ॲक्शन अँड प्रॅक्टिस ऑफ टेकिंग समवन एल्सेस वर्क, idea, etc., and passing it off as one's own, or a literary theft. इतरांनी केलेलं काम, संशोधन, लिखाण, त्यांच्या कल्पना इत्यादी चोरणे आणि त्या स्वतःच्या नावावर खपवणे, अर्थात त्यांचं वाङ्मय, इतरांचं वाङ्मय चोरणे, लिटररी थेफ्ट, असं याचं डेफिनेशन ऑक्सफर्ड इंग्लिश डिक्शनरीमध्ये दिलेलं आहे. मराठीत याला म्हणतात वाङ्मय चौर्य. चोरी, वाङ्मयाची म्हणजे साहित्याची चोरी. साहित्य याचा अर्थ इथे लिटरेचर असा नाही आहे, साहित्य याचा इथे अर्थ इथे कुठल्याही प्रकारचं संशोधनाचं काम असा घ्यायचा आहे. Now what are the types of plagiarism? Let us move on to discuss different types of plagiarism because there are many. The first type of plagiarism is total or complete plagiarism. In total plagiarism, someone else's work is passed off as your own and it is submitted under your name. म्हणजे इतरांचं संशोधन आपलं म्हणून दाखवलं जातं, त्याचं फक्त नाव खोडून त्याच्या जागी आपलं नाव टाकलं जातं. बाकी वर्क जसंच्या तसं त्याचं चोरलं जातं, पूर्ण 100% वर्क. So it is called total or complete plagiarism. For example, जर तुम्ही एखादं थिसिस लिहिलं असेल, तुमचं थिसिस मी घेतलं आणि त्याच्यावर तुमचं नाव काढून त्याच्या जागी माझं नाव टाकलं आणि ते थिसिस जसं तसं माझं म्हणून सबमिट केलं, तर त्याला म्हणता येईल टोटल ऑर कम्प्लीट प्लेजियरिझम. Then there is direct plagiarism. Direct plagiarism मध्ये काय होतं? It is a mini version of complete plagiarism. इथे जसंच्या तसं 100% वर्क घेतलं जात नाही, पण त्याच्यातला एखादा भाग, some part of the text is copied and it is passed off as one's own. आपलं स्वतःचं म्हणून खपवलं जातं त्यातला एखादा भाग, पूर्ण नाही म्हणून ते, पण जसंच्या तसंच घेतलं जातं, त्याच्यात काहीच बदल न करता. इट इज कॉल्ड डायरेक्ट प्लेजियरिझम. सेल्फ और ऑटो प्लेजियरिझम. सेल्फ प्लेजियरिझम म्हणजे स्वतःच वाङ्मय चोरणे. आता तुम्ही म्हणाल जर ते स्वतःच आहे तर ते चोरलं असं कसं काय म्हणता येईल? लेट अस सी. Reusing, self or auto plagiarism means reusing your own previously published work without attributing it. म्हणजे आपण एखादा पेपर अगोदर पब्लिश केलाय आणि आपण तोच पेपर पुन्हा दुसऱ्या जर्नलमध्ये जसाच्या तसा छापून दिला. म्हणजे एकाच माणसाने एकच पेपर दोन वेगवेगळ्या वर्षांमध्ये दोन वेगवेगळ्या जर्नल्समध्ये छापून आणला आणि त्याचं दोनदा क्रेडिट घेतलं. एका कृतीचं क्रेडिट, स्वतःच्याच कृतीचं क्रेडिट एकाच्या ऐवजी 2 वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा घेतलं, त्याला म्हणतात सेल्फ और ऑटो प्लेजियरिझम. मग त्याच्यातला पोर्शन कॉपी केला असेल किंवा ते पूर्णच्या पूर्ण केलं असेल, पण स्वतःच नाव न देता आपण ते पुन्हा म्हणजे पब्लिश करतो स्वतःच्याच नावाने, पण हे माझं अगोदर पब्लिश झालेलं आहे असा उल्लेख करत नाही. आपण असं दाखवतो की हे आपण पहिल्यांदाच करतोय आणि त्याच्या अगोदर 2-3दा आपण ते कुठेतरी छापून आणलेलं असतं किंवा एकदा तरी छापून आणलेलं असतं आणि नंतर पुन्हा हे आपण नव्याने करतोय असं भासवतो लोकांना. ही सुद्धा एक प्रकारची लबाडी आहे आणि दॅट इज कॉल्ड सेल्फ और ऑटो प्लेजियरिझम. स्वतःच्या आधीच्या पब्लिश केलेल्या वर्कला सुद्धा संदर्भ द्यावा, त्याचा सुद्धा संदर्भ एका विशिष्ट पद्धतीने द्यावा लागतो. कोटिंग युअर ओन सेल्फ, आपण स्वतःच कोटेशन देणं सुद्धा अपेक्षित असतं. ते कसं द्यायचं ते त्या विषयाच्या सायटेशन स्टाईल्स प्रमाणे ठरतं. ते तुम्हाला तुमचे सुपरवायझर सांगतील.
Paraphrasing plagiarism. Paraphrasing means to reproduce somebody's statement in your own words. इतरांचं म्हणणं आपल्या शब्दात सांगणे याला म्हणतात पॅराफ्रेझिंग. So paraphrasing plagiarism means quoting, I mean using somebody else's work, passing it off as your own, but by making minor changes. Not exact copy paste, but copying it with minor changes, just to pretend that it is an original work. म्हणजे दुसऱ्याचं वर्क जे आहे त्याच्यात थोडेफार बदल करून इकडे तिकडे 2-4 शब्द समानार्थी दुसऱ्या अर्थाचे टाकून त्याच अर्थाचे दुसरे शब्द वापरून किंवा त्याचा थोडासा गोषवारा आपल्या शब्दात 2-4 वाक्यांचा मध्ये मध्ये लिहून त्याला त्याचं नाव न देता आपलं म्हणून खपवणे, ते पॅराफ्रेज. इट इज कॉल्ड पॅराफ्रेझिंग प्लेजियरिझम. देन देर इज कट अँड पेस्ट प्लेजियरिझम. याला सांगायची गरज नाही, सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. कट अँड पेस्ट म्हणजे सरळ सरळ वर्ड मध्ये त्याचं पेपर ओपन केला पीडीएफ मध्ये वर्ड मध्ये आणि इकडे पेस्ट केला. मोझाईक और पॅचवर्क प्लेजियरिझम. मोझाईक म्हणजे विविध प्रकारचे रंगांचे डिझाईनचे तुकडे जमवून बनवलेलं एक प्रकारचं कोलाज किंवा पॅचवर्क, त्याला म्हणतात मोझाईक किंवा पॅचवर्क. तशा प्रकारचं प्लेजियरिझम म्हणजे काय, तर युअर सेंटेन्सेस आर इंटरपोज्ड इन समवन एल्सेस वर्क अँड देन इट इज क्लेम्ड ॲज युअर ओन ओरिजिनल वर्क. म्हणजे दुसऱ्याच्या कामामध्ये, दुसऱ्याच्या संशोधनाच्या म्हणजे पेपरमध्ये किंवा थिसिसमध्ये मध्ये मध्ये आपले काही काही वाक्य घुसवायचे आणि असं दाखवायचं की हे आपलंच आहे, आपण केलेलं वर्क आहे. त्याला म्हणतात मोझाईक और पॅचवर्क प्लेजियरिझम. अशा प्रकारचं प्लेजियरिझम हे खूपदा केलं जातं आणि ते पकडायला थोडंसं कठीणही असतं. ऍक्सिडेंटल प्लेजियरिझम. आता कधी कधी कोणाला माहितीच नसतं की प्लेजियरिझम म्हणजे काय आहे, सायटेशन्स कसे द्यायचे. मग त्याचं इंटेन्शन चोरायचं नसतं, तो प्रॉपरली सायटेशन न दिल्यामुळे त्याला तो प्लेजियरिझम चेक करणारा सॉफ्टवेअर त्याला प्लेजियरिझम म्हणून दाखवतो. इट इज कॉल्ड ऍक्सिडेंटल और अनइंटेन्शनल प्लेजियरिझम. म्हणजे अनवधानाने झालेलं प्लेजियरिझम, मुद्दाम केलेलं नसतं. पण कसंही असलं तरी त्याच्या सगळ्यांच्या पेनल्टीज सारख्याच आहेत, त्या आपण पुढे पाहू. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. You can put your questions in chat box also. I will take them later one by one. आता तुम्ही म्हणाल सर प्लेजियरिझम आणि कॉपीराइट इन्फ्रिंजमेंट. इन्फ्रिंजमेंट म्हणजे कॉपीराइटचं उल्लंघन, या दोघांमध्ये काय फरक आहे, हे एकच आहेत का? नाही, हे थोड्याफार फरकाने वेगवेगळे आहेत, त्यांच्यात फरक आहे. फॉर एक्झाम्पल आपण समजू की प्लेजियरिझम इज शोईंग समबडी एल्सेस वर्क ॲज युअर ओन. इतरांचं वर्क त्यांनी न केलेलं नाहीये, तुम्ही केलेलं आहे असं दाखवणे, त्यांचं नाव काढून तुमचं नाव लावणे म्हणजे प्लेजियरिझम. म्हणजे दुसऱ्यांच्या कामाचं श्रेय तुम्ही त्यांना देत नाही, ते दुसऱ्याचं आहे असं सांगतच नाही, ते स्वतःच आहे असं दाखवता. दॅट इज प्लेजियरिझम. अँड कॉपीराइट इन्फ्रिंजमेंट इज युझिंग अदर्स क्रिएशन विदाउट देअर परमिशन. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचं केलेलं काम वापरता, ते त्यांचं आहे असं सांगता सुद्धा, पण त्याच्यासाठी तुम्ही त्यांची पूर्व परवानगी घेतलेली नसते. फॉर एक्झाम्पल, एखाद्या नाटककाराने नाटक लिहिलं, ते नाटक तुम्ही बसवलं तुमच्या कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये म्हणा किंवा कुठेही तुमच्या शहरामध्ये तुमची एखादी नाटक कंपनी आहे आणि एखाद्या नाटककाराचं जो आता हयात आहे त्या नाटकाचं कॉपीराइट त्याच्याकडे आहे, ते नाटक त्यांनी लिहिलेलं आहे, तुम्ही ते नाटक बसवलं, त्याच्यासाठी तिकीट लावलं, पैसे कमावले त्याच्यावर, त्या नाटककाराचं नावही तुम्ही वापरलं, पण त्या नाटककाराची त्यासाठी परवानगी घेतली नाही, तर ते झालं कॉपीराइटचं उल्लंघन. परंतु त्या नाटककाराचं नाव खोडून त्याच्या जागी ते नाटक तुम्ही लिहिलंय असं दाखवून छापून विकणे, ते झालं प्लेजियरिझम. आता तुम्हाला दोघांमधला फरक लक्षात आला असेल. कॉपीराइट इन्फ्रिंजमेंट मध्ये काय आहे की तुम्ही दुसऱ्याचं वर्क वापरताय आणि त्याचं नाव घेतलंय की हे त्याचं वर्क आहे असं तुम्ही मान्य केलंय, एवढं पुरेसं नाहीये. कारण तुम्ही त्याचं वर्क वापरताय, त्याच्यावर तुम्ही काहीतरी फायदा मिळवताय, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, परंतु त्या फायद्यातल्या वाटा त्याला देत नाहीये, म्हणून ते कॉपीराइटचं उल्लंघन आहे. फक्त त्याचं नाव तुम्ही म्हणाल की आम्ही त्यांचं हे नाटक त्यांचं आहे असं तर आम्ही जाहीर केलंय, आम्ही आमचं म्हणून थोडीच खपवलं.
हो, पण तुम्ही त्यांच्या नाटकावर पैसे कमवले, त्याचा रॉयल्टी, त्याचं शेअर तुम्ही त्यांना दिलं नाही. दॅट इज कॉपीराइट इन्फ्रिंजमेंट. सो हे प्लेजियरिझम आणि कॉपीराइट इन्फ्रिंजमेंट मधला हा फरक आहे. आता आपण हाऊ टू अवॉइड प्लेजियरिझम या संबंधी पाहू. प्लेजियरिझम का बरं करावा लागतो? बिकॉज सबमिशनची घाई. असाइनमेंट सबमिट करायचं आहे, पेपर सबमिट करायचा आहे, प्लेसमेंट जवळ आलेला आहे, पेपर नसला तर प्लेसमेंट होणार नाही, मग कसं तरी पेपर पब्लिश करायचा आहे, मग सब किंवा थिसिस सबमिट करायचा आहे, RRC लागलेली आहे, सिनॉप्सिस सबमिट करायचा आहे किंवा थिसिस सबमिट करायचा आहे, मग कसं तरी अर्धवट वाचायचं, त्यात थोडेफार मामूली चेंजेस करायचे, सबमिट करायचं. याच्यामुळे प्लेजियरिझम खूपदा जाणून बुजून म्हणा किंवा अनावधानाने म्हणा होतं. सो द बेस्ट वे इज टू फॉलो द सबमिशन डेडलाईन्स अँड अवॉइड डिले. पुरेसा वेळ आपल्याजवळ असला तर आपण नीट वाचून त्याचे सायटेशन्स बरोबर देऊन त्याचा वापर योग्य प्रकारे करू शकतो आणि मग प्लेजियरिझम अवॉइड करू शकतो. नंबर नेक्स्ट, आपल्याला समजलेलं नसतं त्याने काय म्हटलेलं आहे. we fail to understand the idea behind the article or the work that we are reading and we are citing. So we tend to produce it or reproduce it as it is. जसंच्या तसंच त्याला आपण छापून टाकतो, कारण त्याच्या मागची आयडिया, त्याचा अर्थ आपल्याला कळलेला नसतो. सो फर्स्ट आपण जे काही वाचतोय, ज्याचं कोटेशन आपल्याला द्यायचं आहे, त्याने काय म्हटलंय त्याचा अर्थ नीट समजून घ्या. नाही समजला तर आपल्या सुपरवायझरला विचारा आणि पूर्णपणे वाचल्यानंतर त्याचा सारांश आपल्या शब्दांमध्ये लिहून तो साईट करा त्याच्या नावाने. अवॉइड द कॉपी पेस्ट शॉर्टकट. कॉपी पेस्ट केल्याने लवकर काम होतं हा समज चुकीचा आहे. कॉपी पेस्ट केल्याने काम वाढतं, बिकॉज इट टेक्स अ लॉट ऑफ टाइम टू करेक्ट इट. नंतर त्याचा बदल करण्यात जो वेळ जातो त्याच्यापेक्षा ते नव्याने केलेलं कधीही कमी वेळेत होतं. यूज युअर ओन लँग्वेज. इवन वेन यू आर साइटिंग अदर्स आयडियाज, यू शुड साइट देम इन युअर ओन लँग्वेज. इतरांच्या आयडियाज आपण त्याचा संदर्भ देत असलो, अवतरण देत असलो, तरी आपल्या भाषेत ते देणं जास्त श्रेयस्कर आहे. बिकॉज इट शोज दॅट यू हॅव अंडरस्टूड द वर्क. तुमचं अंडरस्टँडिंग त्यातनं दिसतं. तर आपली भाषा त्यात वापरा. आणि आपली भाषा जर वापरायची असेल तर आपल्याला आपली भाषा कमावलेली पाहिजे. तुम्ही कोणत्याही विषयाचे संशोधक असा, तुम्हाला ते भाषेतच लिहावं लागणार आहे. सो वर्क ऑन युअर लँग्वेज स्किल्स. कुठल्या तरी भाषेत, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, कुठेतरी तुम्ही तुमचा थिसिस कोणत्या तरी भाषेतच लिहिणार आहे. ज्या भाषेत लिहिणार आहात त्या भाषेच्या आपल्या स्किल्सवर वर्क करा. There are many software or online services that can check your work for plagiarism before submission. अनेक सॉफ्टवेअर आहेत, ऑनलाईन सर्व्हिसेस आहेत, जे प्लेजियरिझम तुमच्या थिसिस मधलं किंवा पेपर मधलं तपासून तुम्हाला देतात आणि त्याचं पर्सेंटेज दाखवतात, किती आहे, ॲक्सेप्टेबल आहे, नाही आहे. आता हे पर्सेंटेज किती ॲक्सेप्टेबल असतं कशाच्या बाबतीत, त्याचे काही सामान्य नियम आणि कोणकोणते सॉफ्टवेअर आहेत असं चेक करून देणारे, तेही आपण पुढे पाहू. असं कुठलं तरी सॉफ्टवेअर आपणच आपलं वर्क आधी चेक करायचं आणि त्यातलं प्लेजियरिझम जर ॲक्सेप्टेबल लिमिटपेक्षा जास्त असेल तर त्याला आपण कमी करायचं. अँड द बेस्ट अँड द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग in avoiding plagiarism is to spread our awareness. जागृती, याच्या बाबतीत जनजागृती झाली पाहिजे प्लेजियरिझमच्या बाबतीत, कारण लोकांना माहीत नाहीये प्लेजियरिझम म्हणजे काय आणि ते कशामुळे होतं आणि ते कसं अवॉइड करायचं हे लोकांना माहीत नाहीये. आणि आता यापुढे अधिक या संदर्भातले नियम कडक होत चाललेले आहेत आणि यापुढे होत जाणार आहेत. सो वी नीड टू मेक ourselves aware first, and then we need to spread awareness about plagiarism so that people understand what it is and how to avoid it. Now there are some, as I said, software and some online services that help you check for plagiarism.
these I will give you the names of some of them. ही जी लिस्ट मी तुम्हाला देतो आहे प्लेजरिझम चेक करणाऱ्या सॉफ्टवेअरची नावं. ही एक्झॉस्टिव्ह लिस्ट आहे, हे एवढेच नाही आहेत, अनेक आहेत, असंख्य आहेत, शेकडो आहेत. सो यू कॅन यूज एनी वन ऑफ देम, दे आर ऑल व्हेरी गुड अँड रेप्युटेड. आपल्या विद्यापीठात हे वापरलं जातं. उरकुंड युनिव्हर्सिटी लायब्ररीमध्ये आहे आपल्या. देन देर इज ए सॉफ्टवेअर कॉल्ड टर्निट इन. प्लॅगस्कॅन आणि टर्निट इन एकाच कंपनीचे आहेत. वायपर, ग्रॅमरलीची ॲड आपल्या मेलबॉक्समध्ये आपण पाहतो, नेहमी चालू असते अनेकदा. ग्रॅमरली इज ऑल्सो, इट हेल्प्स यू फॉर विथ ग्रॅमर, इट हेल्प्स यू चेक फॉर प्लेजरिझम ऑल्सो. आपल्या थिसिसचे किंवा आपल्या रिसर्च पेपरचे काही भाग हे प्लेजरिझम चेक करणाऱ्या सॉफ्टवेअरमधून त्यांना सूट दिलेली असते, त्याच्यात ते भाग चेक केले जाते प्लेजरिझमसाठी. ते कोणते आहेत? देयर आर सम पार्ट्स विच आर एक्सक्लुडेड फॉर प्लेजरिझम चेक. नंबर 1, all quoted works reproduced with all necessary permission or attribution. आपण जे जे उद्धरण दिलेले आहेत त्याचे बरोबर कुठे कोणी लिहिलेलं आहे त्याचा संदर्भ नीट दिलेला असेल तर ते प्लेजरिझम चेक करणाऱ्या सॉफ्टवेअरमध्ये प्लेजरिझम म्हणून काउंट केल्या जात नाही. आपण दिलेली जी शेवटी बिब्लिओग्राफी असते, रेफरन्सेसची लिस्ट असते, टेबल ऑफ कंटेंट्स असतात, प्रिफेस, एक्नॉलेजमेंट्स, यांना पण प्लेजरिझम चेकमधून एक्सक्लूड केलेलं असतं, सूट दिलेली असते. काही जेनेरिक टर्म्स असतात, लॉज असतात, स्टँडर्ड सिम्बॉल, स्टँडर्ड इक्वेशन्स असतात. उदाहरणार्थ E=mc², हे जगप्रसिद्ध समीकरण आहे अल्बर्ट आइन्स्टाईनचं. हे जर तुम्ही वापरत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला आइन्स्टाईनचं सायटेशन द्यायची गरज नाही आहे, बिकॉज इट इज अ स्टँडर्ड कोटेशन. काही जेनेरिक टर्म्स असतात, फॉर एक्झाम्पल पोल्युशन ही एक जेनेरिक टर्म आहे. एखादा लॉ असतो, IPC, इंडियन पिनल कोड, तुम्ही तो कोट करताय, तो त्याला काही सायटेशन द्यायची गरज असते. स्टँडर्ड सिम्बॉल्स असतात, रुपीचा सिम्बॉल, कॉपीराईटचा सिम्बॉल, करन्सी सिम्बॉल्स, वेगवेगळे सिम्बॉल्स. सो दे आर ऑल्सो एक्सक्लुडेड फ्रॉम प्लेजरिझम चेक. आपला पेपर प्लेजरिझम चेक करणाऱ्या सॉफ्टवेअरमधून रन केल्यानंतर त्याचा रिपोर्ट जनरेट होतो. तो रिपोर्ट कसा दिसतो याचा एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवतो. दिस इज ए स्क्रीनशॉट ऑफ द रिपोर्ट of my own paper which I published in 2017. माझ्या 2017 मधल्या एका पेपरचा मी त्यावेळेला त्या जर्नलच्या रिक्वायरमेंटनुसार प्लॅगस्कॅन मधून प्लेजरिझम चेक केलं होतं. त्याचा रिपोर्टचा स्क्रीनशॉट मी तुमच्यासोबत शेअर करतोय, इथे दाखवतोय. दिस इज द स्क्रीनशॉट ऑफ माय पेपर. इट वॉज स्कॅन्ड विथ प्लॅगस्कॅन. हा त्याचा सिमिलॅरिटी रिपोर्ट आहे. आणि जर तुम्ही थोडंसं झूम करून पाहिलं तर याच्यात 9.5% प्लेजरिझम तो दाखवतोय, विच इज बिलो 10%, अँड इट इज देअरफॉर ॲक्सेप्टेबल. याच्यामध्ये तो जो रेड पार्ट्स दाखवले त्याने दाखवलंय की हे सिमिलॅरिटी याच्यामध्ये आहे आणि कशाच्या सिमिलॅरिटी आहे त्याचे सोर्सेस त्याने या इथे दाखवलेले आहेत. हे जे आहे हे सोर्सेस दाखवलेले आहेत, हे सिमिलॅरिटीज दाखवलेले आहेत आणि याच्यात ओव्हरऑल सिमिलॅरिटी पर्सेंटेज याच्यात आहे 9.5%, विच इज व्हेरी मच ॲक्सेप्टेबल. नाव पेनल्टीज फॉर प्लेजरिझम. प्लेजरिझम जर तुमच्या वर्कमध्ये ॲक्सेप्टेबल लिमिटपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला काय शिक्षा होऊ शकते? देर आर डिफरंट पेनल्टीज फॉर thesis or dissertations and different penalties for academic publications, other academic publications like journal articles, journal papers, etc., book chapters, etc. So let us see what the penalties for plagiarism in thesis or dissertations are. There are different levels of plagiarism. First is level 0, which is similarity up to 10%. There is no penalty, त्याच्यासाठी कुठली शिक्षा नाही आहे, because it is regarded as minor similarity. 10 to 40% सिमिलॅरिटी जर असेल तर ते थिसिस त्या विद्यार्थ्याला पुन्हा सबमिट करावं लागेल. ते रिजेक्ट केलं जाईल आणि ते त्याला रिवाइज करून, दुरुस्त करून पुन्हा सबमिट करावं लागेल.
6 महिन्यांच्या आत. 40 to 60% सिमिलॅरिटी असेल तर 1 वर्षापर्यंत त्या स्टुडंटला थिसिस सबमिट करता येणार नाही. त्याला त्या 1 वर्षासाठी डिबार केलं जाईल आणि 1 वर्षानंतर रिवाइज्ड थिसिस त्याला पुन्हा त्याला सबमिट करावं लागेल. अर्थात त्याही वेळेला प्लेजरिझम करता चेक केलं जाईल. ते त्यावेळेला ॲक्सेप्टेबल पुन्हा जेव्हा तुम्ही सबमिट करता तेव्हा ते बिलो 10% असलं पाहिजे. म्हणजे एकदा 40%च्या वर आहे म्हणून रिजेक्ट केलं आणि पुन्हा नंतर 1 वर्षानंतर तसेच्या तसं सबमिट केलं तर ते चालणार नाही अर्थातच. अबाव 60% सिमिलॅरिटी असेल तर त्या स्टुडंटचं रजिस्ट्रेशन कॅन्सल केलं जाऊ शकतं. अकॅडमिक आणि रिसर्च पब्लिकेशन मध्ये 10% पर्यंत सिमिलॅरिटी असेल तर इट इज मायनर सिमिलॅरिटी, इट अट्रॅक्ट्स नो पेनल्टी, कुठली शिक्षा नाही. 10 to 40% सिमिलॅरिटी असेल तर त्या पेपर ज्याने सबमिट केलाय त्याला ते जर्नल तो पेपर परत करू शकतं, रिजेक्ट करू शकतो तो पेपर. 40 to 60% सिमिलॅरिटी असेल तर पेपर तर रिजेक्ट होईलच, पण त्या व्यक्तीची त्या प्राध्यापकाचं एक ॲन्युअल इन्क्रिमेंट, एक वार्षिक वेतन वाढ त्याला डिनाय केली जाईल. एक वार्षिक वेतन वाढ त्याची रद्द केली जाईल. आणि तो जर सुपरवायझर असेल PhDचा किंवा MPhilचा वगैरे तर त्याला 2 वर्षांसाठी त्याचा सुपरवायझरचा दर्जा हा काढून घेण्यात येईल 2 वर्षांसाठी. 60%च्या वर जर सिमिलॅरिटीज असतील तर पेपरही रिजेक्ट केला जाईल. इन्क्रिमेंट 1च्या ऐवजी 2 इन्क्रिमेंट बार केल्या जातील आणि 2च्या ऐवजी 3 वर्षापर्यंत त्याचा PhD सुपरवायझरचा दर्जा काढून घेण्यात येईल. आता हे नियम कोणी ठरवले? हे नियम UGCने ठरवलेले आहेत. 31 जुलै 2018चं UGC नोटिफिकेशन आहे. अकॅडमिक इंटेग्रिटी मेंटेन करण्यासाठीचे UGCचे नियम. इट इज very much available on the website of UGC. Now, why is plagiarism so rampant in the world and particularly in India? Because in India we have linked research with the employment opportunities for employment and promotion. नोकरी मिळवायची असेल हायर एज्युकेशन सिस्टममध्ये प्राध्यापकाची किंवा त्यात प्रमोशन मिळवायचं असेल तर रिसर्च करणं आवश्यक आहे असं आपण कंपल्सरी केलेलं आहे. याच्यात बरेच मतमतांतर आहेत. काही लोकांचं यात म्हणणं असं आहे की प्रत्येकाचा फोर्टे, प्रत्येकाची आवड किंवा स्ट्रेंथ रिसर्च हा नसतो. मग ज्याला रिसर्चमध्ये आवड नाही किंवा त्याची इच्छा नाही, क्षमता नाही, त्यालाही जर तुम्ही करायला लावाल रिसर्च तर प्लेजियरिझम करण्याकडे कल राहील. विद्यार्थ्यांवर सुद्धा असाइनमेंट, थिसिस, डिझर्टेशन याची हे लिहिण्याकरता अनेक प्रोग्राम्समध्ये, अनेक डिग्री प्रोग्राम्समध्ये, PG प्रोग्राम्समध्ये हे कंपल्सरी केलेलं आहे. सो दिस इज आय थिंक इग्नोरन्स ऑफ ग्रासरूट रियालिटी. वी डू नॉट नो व्हॉट द रिअल कॉम्पिटन्स ऑफ द स्टुडंट इज. त्या विद्यार्थ्याची क्षमता मुळात काय आहे याचा विचार न करता त्याच्याकडून रिसर्चची अपेक्षा केली जाते. प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळा असतो. अनेकदा एखाद्या डिग्रीसाठी किंवा एखाद्या पोस्ट ग्रॅज्युएट डिग्रीसाठी त्याला तुम्ही कंपल्सरीली रिसर्च करायला लावाल, ही मे रिसॉर्ट टू प्लेजरिझम. ही ऑर शी त्याला प्लेजरिझम करावं लागतं. देयर इज ए वोफुल शॉर्टेज ऑफ प्रॉपरली ट्रेन्ड टीचर्स. प्रशिक्षित शिक्षकांचा उच्च शिक्षण क्षेत्रात तर खूपच अभाव आहे. PhD इज नॉट ए टीचिंग क्वालिफिकेशन, पण आपण त्याला टीचर होण्यासाठीचं क्वालिफिकेशन बनवलंय. सो प्रॉपरली ट्रेन टीचर्स नसल्यामुळे प्लेजियरिझम म्हणजे काय, सायटेशन स्टाईल्स काय आहेत, त्या कशा साईट करायला पाहिजे, जगामध्ये काय फॉलो होते आहे याचा गंध अनेकदा टीचर्सलाच नसतो. त्यामुळे ते स्टुडंट्सचं प्लेजियरिझम चेक करू शकत नाही किंवा स्वतःचंही चेक करू शकत नाही. लॅक ऑफ नॉलेज अबाउट सायटेशन स्टाईल्स. सायटेशन देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या विषयांमध्ये आहेत. उदाहरणार्थ लँग्वेज अँड लिटरेचरमध्ये मॉडर्न लँग्वेज असोसिएशन ऑफ अमेरिका MLA ही स्टाईल सगळ्यात प्रचलित आहे. MLA, APA, शिकागो, हार्वर्ड अशा अनेक सायटेशन स्टाईल्स आहेत. लँग्वेजेसमध्ये, लिटरेचरमध्ये वेगळ्या, सोशल सायन्सेसमध्ये वेगळ्या,
लाईफ सायन्सेस, प्युअर सायन्सेसमध्ये वेगळ्या. तर या सायटेशन स्टाईल्स काय आहेत याची माहिती राईट फ्रॉम द बिगिनिंग त्या विद्यार्थ्याला दिली पाहिजे. या कोर्सवर्कमध्ये सुद्धा तुमच्या विषयाच्या सायटेशन स्टाईल्सबद्दल तुम्हाला अवगत करण्यात यावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून तुमचं थिसिस हे योग्य प्रकारे तयार होईल. सो आपण अनेकदा या सायटेशन स्टाईल्सच्या गाईड्स किंवा मार्गदर्शक पुस्तिका या इंटरनेटवर ॲमेझॉन वगैरेवरून आपण ऑर्डर करू शकतो. आपल्या विषयातल्या अनेक वेबसाईट्स आहेत. सायटेशन जनरेटर सुद्धा आहेत. तुम्ही त्या पेपरचा DOI नंबर टाकला तर ते तुम्हाला त्याचं सायटेशन हव्या त्या सायटेशन स्टाईलमध्ये जनरेट पण करून देतात. सो यू कॅन टेक द हेल्प ऑफ दॅट ऑल्सो. बट फर्स्ट यू शुड gain a good and proper knowledge of the citation style that is applicable for your subject. As I told in the very beginning, linking research with opportunities of job and promotion and trying to impose it on everyone has led to rampant plagiarism in India. Predatory journals म्हणजे पैसे घेऊन पेपर छापून देणारे अनेक जर्नल्स आहेत. जर्नल रूपी दुकानं उघडलेली आहेत आणि मग त्याच्यात तुम्ही काय लिहिलं, कसं लिहिलं, त्याचा प्लेजियरिझम, अँटी प्लेजियरिझम सॉफ्टवेअरमधून सिमिलॅरिटी रिपोर्ट त्यांना नको असतो, काहीच नको असतं. अगदी लिहून सुद्धा मिळेल. आजच मला एक मेल आला होता की हव्या त्या विषयावर थिसिस लिहून मिळेल, हव्या त्या विषयावर पेपर छापून मिळेल, अशा प्रकारचे सुद्धा. तर हे सगळ्यात मोठे गुन्हेगार आहेत. यांचा बंदोबस्त अतिशय कडक पद्धतीने केला पाहिजे, तर प्लेजियरिझमला आळा बसेल. कारण याच्यामुळे देशाची मान खाली जाते. लॅक्स चेकिंग, सुपरवायझर लोक, आम्ही लोक अनेकदा तुमचं वर्क हे केअरफुली चेक करत नाही, त्यामुळे त्यात प्लेजियरिझम राहून जातं, सुटून जातं. याचं एक कारण हेही आहे की विद्यार्थी संख्या आपल्याकडे खूप आहे. ओव्हर पॉप्युलेटेड कंट्री असल्यामुळे एका शिक्षकाला अनेक शेकडो विद्यार्थ्यांचं किंवा डझनभर विद्यार्थ्यांचं PhD थिसिस चेक करायचं म्हटलं तरी ते शक्य होत नाही. हाही एक प्रॅक्टिकल डिफिकल्टीचा भाग त्याच्यामध्ये आहे. इंग्लिश इज ए लँग्वेज ऑफ हायर एज्युकेशन, वेदर यू लाईक इट ऑर नॉट. तुम्ही कोणत्याही विषयात संशोधन करत असा, तुम्हाला संशोधनासाठी जे काही वाचावं लागतं त्यातलं बरेचसे ओरिजिनल रिसर्च हे इंग्लिशमध्ये असतात. इंटरनॅशनल लेवलवरचे रिसर्च इंग्लिशमध्ये असतात. त्यामुळे ते वाचून आपण जर साईट करायचं म्हटलं तर आपली इंग्लिश चांगली पाहिजे. आपल्याला थिसिस इंग्लिशमध्ये लिहायचं असलं तर आपली इंग्लिश चांगली पाहिजे, म्हणजे आपण प्रॉपर शब्दरचना करून प्लेजियरिझम अवॉइड करू शकतो. सो वी शुड वर्क ऑन आवर इंग्लिश लँग्वेज स्किल्स. Many of the students, teachers do not have sufficient knowledge of ICT, computers. प्लेजियरिझम सॉफ्टवेअरमधून आपलं जर वर्क रन करायचं असेल तर ते कसं करायचं, त्याचा रिपोर्ट डाउनलोड कसा करायचा, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज, ग्रॅमरली, वायपर, टर्निटिन हे जे मी तुम्हाला सांगितले ते कसे वापरायचे, यासाठी थोडंफार नॉलेज आपल्याला कम्प्युटरचं असलं पाहिजे. आणि शेवटी जो प्लेजियरिझम करता सगळ्यात मोठं कारण आहे चलता है अप्रोच, की चालतंय करून घ्या, कुठे टेन्शन घेता. तर ह्या सगळ्या कारणांमुळे अनेकदा प्लेजियरिझम खूप रॅम्पंट आहे इंडियामध्ये. मी तुमच्या कोर्सवर्कच्या ग्रुपवर या लेक्चर नंतर 3 डॉक्युमेंट टाकणार आहे. एक तर UGCचं नोटिफिकेशन प्लेजियरिझमच्या अगेन्स्ट. नंबर 2 एक आर्टिकल जे मी यापूर्वी सुद्धा टाकलं होतं प्लेजियरिझमवरचं, आणि एक आउटलुक मॅगझिनमध्ये आलेलं आर्टिकल की विदेशात शिकायला जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या कारणांमुळे अनेकदा प्लेजियरिझम खूप रॅम्पंट आहे इंडियामध्ये. मी तुमच्या कोर्सवर्कच्या ग्रुपवर या लेक्चर नंतर 3 डॉक्युमेंट टाकणार आहे. एक तर UGCचं नोटिफिकेशन प्लेजियरिझमच्या अगेन्स्ट. नंबर 2 एक आर्टिकल जे मी यापूर्वी सुद्धा टाकलं होतं प्लेजियरिझमवरचं, आणि एक आउटलुक मॅगझिनमध्ये आलेलं आर्टिकल की विदेशात शिकायला जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना तिथल्या प्लेजियरिझमच्या विरुद्धातल्या कडक कायद्यांमुळे किती
शिक्षा भोगावी लागते किंवा ते कसे निराश होतात तिथे गेल्यानंतर. कारण त्यांना इथे ज्या प्रकारच्या रिसर्चची सवय असते तसं तिथे नाही चालत. मग त्यांच्यावर अनवधानाने त्यांच्याकडून प्लेजरिझम होतं, मग त्यातल्या चुकांमुळे त्यांना परिणाम भोगावे लागतात. तर त्या संबंधीचं एक आर्टिकलही टाकणार आहे. सो दिस इज ऑल आय नो अबाउट प्लेजरिझम. स्प्रिंगर ई बुक्स मधून एक सॅम्पल चॅप्टर मला प्लेजरिझम बद्दल खूप चांगलं मिळालं, ते मी वाचलं, इतर काही वाचन केलं आणि त्याच्या आधारे मी हे प्रेझेंटेशन बनवलं आणि ते मी तुमच्याशी शेअर करते. याच्यात माझं ओरिजिनल नॉलेज काही नाही आहे, असल्यास तर ओपिनियन्स, तर ते सर्व मी तुमच्याशी शेअर करणार आहे या लेक्चर नंतर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर कोर्सवर्कच्या. सो इफ यू हॅव एनी क्वेश्चन्स यू कॅन आस्क मी. हां, लास्ट एक राहिलं आहे, लॅक ऑफ ट्रेनिंग अँड अवेअरनेस रिगार्डिंग प्लेजरिझम. ते मी बोलता बोललोच की प्लेजरिझमच्या बाबतीत ट्रेनिंग आणि अवेअरनेस स्प्रेड जितका करायला पाहिजे तितका केल्या जात नाही, तर तो करणं आवश्यक आहे. सो इफ यू हॅव एनी क्वेश्चन्स यू कॅन आस्क मी आफ्टर दिस लेक्चर. I will answer them online, or I will take your questions online also. I will take your questions from the chat box also. So I am stopping this presentation here and now I am open to your questions. This is a slide which contains my contact details. Thank you so much. Now please put your questions one by one if you have any. You can ask directly or put it in the chat box. Thank you.